सतीश आंबेडकर, पाचवी चिठ्ठी मृणाल मोहन टेमकर, धन्यवाद. प्रत्येक करायची बरं का इकडची काढला प्रत्येक वेळी करायची प्रत्येक नाही ठेवायची ते बरं बरंच राहतं. दोन्ही बॅग दिस काय त्यांच्या लागी रवी रवीशाला आबा आयला घेऊन कशाला पण तू कशाला घे शिवा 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 सतीश आंबेडकर आधी माझ्याला किती पार्थ मॅच चालू करा पंच, मॅच चालू करा. आजच्या दिवसातील लकी ड्रॉ समाप्त झालेला आहे, याची नोंद घ्या. उपस्थित प्रेक्षक वर्ग, खेळाडू, हितचिंतक, धन्यवाद सर मंगेशजी. जाऊया मैदान चालू होतोय. एक हाय व्होल्टेज मुकाबला, कारण आहे समोर विश्वती, ज्याला सिद्ध करण्यासाठी राहिलं नाहीये, कारण टेबल टॉपर तर ते नक्कीच राहतील. 6 पॉइंट वरती आहेत, त्यामुळे हा सामना जिंकला तर ते नक्कीच टेबल टॉपर राहतील. आणि हे प्रेडिक्टेबल होतं. जर कडे पाहिलं आपण तर ज्या पद्धतीने संघ बांधलाय विक्रम डोर्लेकर यांनी, गत वर्षीचा विजेता चॅम्पियन टीम का होत चॅम्पियन हे दाखवताना त्यांनी यावर्षी पुन्हा एकदा ऍडिशन केले. ईशान बरोबर गेल्या वर्षी राकेश होता, प्लस प्लेयर ज्याचं नाव मी घेईन उमेश आंबेडकर, ज्यांनी ही स्पर्धा गाजवली होती. त्यांनी या संघाला अगदी विजयापर्यंत नेलं होतं. परंतु यावर्षी मध्ये ऑप्शन मध्ये त्यांनी प्राइज दिलाय. अनिरुद्ध आंबेडकरच्या स्वरूपामध्ये सर्वात महागडा खेळाडू घेतलाय. त्याचबरोबर एक प्रोफेशनल प्लेयर यश मिर्झुकरच्या स्वरूपामध्ये आणि ईशान यांच्या जोडीला ऋषांक आडुरेकर हा मध्ये ज्याचे इनफॉर्म गोलंदाजी आहे, अशा पद्धतीने संघ बांधलाय त्यांनी. आणि ईशान वरती दारोमदार ती मात्र कामगिरी करण्यासाठी, दमदार अशी कामगिरी करण्यासाठी. इन बिटवीन चालू होणारा सामना ईशान वर्सेस गोरखनाथ यांच्यामध्ये सामना चालू होतोय. गोरखनाथ मोरेश्वर स्मृती आयकॉन. गोरखनाथ पहिला बॉल लेग स्टिकच्या बाहेर, ईशान यांच्याकडून खतरनाक बॉल होता, परंतु लेग स्टिक बाहेर होता. अवांतर धावसंख्येने खाता खोललं जात, एक बिना किसी विकेट के नुकसान पे. यावेळेला मात्र खोदलाय बॉल, एका पुशअप केला. लेट कट आपण नेहमी पाहतो ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये, अंडरआर्म क्रिकेटमध्ये लेट कट हा प्रकारच नाहीये, फक्त पुशअप प्रकार आहे ज्याला फक्त दिशा दिली जाते. एक ओहो क्लीन बोल्ड, ये वेरिएशन है भाई, ये वेरिएशन है, इंटेलिजेंट क्रिकेट है. पहिले दोन्ही बॉल त्याने लेग ब्रेक केले, तिसरा बॉल वाटलं होतं लेग ब्रेक होईल, परंतु ऑफ ब्रेक झाला, आतमध्ये आणला. इन कटर ज्याला बोलतात, आणि इन कटरने दांडी केली गुल, याला म्हणतात गेंद अंदर दंडी बाहेर. डीजे बंद झाला काय? फलंदाज बाद, नवीन बॅटर जातोय मयूरेश. आता मयूर फलंदाजीकडे सर तयार आहे. ईशान 2 वरती 1 अशी धावसंख्या. मोरेश्वर स्मृतीला आव्हान जिवंत ठेवण्यासाठी सामना जिंकावाच लागेल.
बापरे, दांडी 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 गोल. काय बॉलिंग आहे, काय बॉलिंग आहे, जबरदस्त गोलंदाजी. मयू बॉल समजला का, कधी आला कधी गेला कळलाच नाहीये. हवा का झोका था, ये हवा का झोका चीर के गया, स्टंप को चीर के गया. नवीन बॅटर येतोय चिनू आणि ईशान. ऑलस्टार संघाचे दोन खेळाडू आयकॉनिक प्लेअर आहेत ज्यांच्यासाठी प्राइज ऑन झाले. लक्षात घ्या दोघांनी पण. MD स्टार ग्रुप कडून प्राइज ऑन झाले. चिनू यांनी जर ईशानची विकेट मिळवली तर 500 रुपये. ईशान यांनी चिनूवरती 3 चौकार मारले तर 500 रुपये, पण ते नंतरच्या इनिंग मध्ये होईल. या इनिंग मध्ये मात्र चेनूला फलंदाजी करावी लागेल. ईशांतला हा थोडाफार दमकम दिसतोय, कारण ही प्रॅक्टिस आहे, ही प्रॅक्टिस होते ईशांतच्या विरोधात. त्यामुळे एकाच संघाकडून खेळत असतात. त्यामुळे पुढचा बॉल स्लोअर डिलिव्हरी. काय व्हेरिएशन आहे. एक आपण पाहिला आता, आपण जर विचार केला, राजापूर मधला फैजान मुल्ला याच्या स्पीड वरती काय कंट्रोल आहे. सिनान लांबे याच्या स्पीड वरती कंट्रोल आहे. इसा फ्रॉम द नाटे याच्या स्पीड वरती कंट्रोल आहे. त्या पद्धतीने ईशान याच्या ही स्पीड वरती कंट्रोल आहे. आणि स्पीड गन फायर अप जेव्हा करतात या पद्धतीचे गोलंदाज शूटर, तेव्हा मात्र नामोहरम करून टाकतात. काही उत्तर नसतं. 2 वर 2. अनिरुद्ध आंबेडकर गोलंदाजी करण्यासाठी तयार. हे विष्णू स्मृती काय कामगिरी करतोय, कामगिरी दमदार. डिफेंडिंग चॅम्पियन. वाईड बॉल अनिरुद्ध. 3 वरती 2 फलंदाज बाद झाले. पुढचा बॉल फक्त खेळलाय, पॉवर जनरेट नाहीये, काहीच पॉवर नाहीये. प्रथमेश मोरे मगाशी चांगला दमखम दाखवला होता. अनिरुद्ध भले भले फलंदाज या वेळेला अनिरुद्ध कडून. मला आठवते सोमेश्वर प्रीमियर लीगला अक्षरशः नाचवला होता याने टॅटूला. अनिरुद्ध आंबेडकर. आणि तो अनिरुद्ध आंबेडकर यावेळेला मात्र आपल्या गोलंदाजीचं वैविध्यपूर्ण प्रदर्शन करत असताना छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून का म्हटलं जातं. आता मात्र टेक्निकली करेक्ट शॉट आहे, घुटना टेक शॉट आहे. नटराज सिस्टम अंडरआर्म क्रिकेट मधली, कारण ओव्हरआर्म क्रिकेट मध्ये नटराज थोडासा स्क्वेअर लेग पोझिशनला खेळला जातो. इथे मात्र घुटना टेकलाय, बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या बाहेर. पुढचा बॉल पुन्हा एकदा. हा कमबॅक आहे, एक चौकार आलाय. पुढचा बॉल तुला देणार नाहीये. हे एका चांगल्या गोलंदाजीचं वैशिष्ट्य असतं, चांगल्या गोलंदाजाचं वैशिष्ट्य असतं. 7 वरती 2. पुढचा बॉल पुन्हा एकदा. इथे अँगल क्रिएट केलाय ऑफ ब्रेक, परंतु फुल्लर लेन ठेवली आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हे चॅम्पियन प्लेअर का बनलेले आहेत. तुम्ही शिका यांच्या गोलंदाजीकडून, किती वैविध्यपूर्ण आहे गोलंदाजी. काल आपण पाहिली बऱ्याच वेळेला बॉलिंग मार्क्स धावसंख्या 7. बॉलिंग आपण कालही पाहिली, शमित डोर्लेकर यांच्याकडून चांगली गोलंदाजी पाहिली. शेवटचं षटक सोडून द्या ज्याच्यावरती कुंदनने प्रहार केला, परंतु तोपर्यंत त्याने आपला दमखम दाखवला होता. संयोग देवकर यांच्याकडून काल आपण गोलंदाजी पाहिली, सुंदर गोलंदाजी होती. आज मात्र ईशान आणि अनिरुद्ध आपलं नाव रोशन करत असताना आणखीन एक सितारा यश मिर्जुळकर. काय संघ बांधलाय विक्रम डोर्लेकर. हा इंटेलिजंट मार्केटमध्ये हा इन्व्हेस्ट करणारा संघ मालक आहे. वाईड बॉल. नक्कीच ट्रॅडिशन मार्केटमध्ये जावं. 2 धावा का आताच्या. ओके, 2 धावांनी धावसंख्या 9 वरती. विक्रम डोर्लेकर सलग दुसऱ्या वेळेला टेबल टॉपर बनण्यासाठी तयार आहे का संघ विष्णू स्मृती. गेल्या वर्षीचा चॅम्पियन संघ आहे विष्णू स्मृती. या वर्षी ती कामगिरी पुन्हा एकदा आपल्या समोर करून दाखवताना दिसतोय.
यावेळेला भरकटला ऑफ स्टिकच्या बाहेर वाईड बॉल निश्चितच येईल. धाव संख्या 10 दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. पुढचा बॉल नेक्स्ट डिलिव्हरी हा लेग ब्रेक मिडल स्टंप दंडी उखाड़ली गेंद अंदर दंडी बाहर चीनू को लौटना पड़ेगा. आणि आता मात्र नवीन फलंदाज जाईल मैदानात भवेश. दहा दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये 10. पुढचा बॉल खेळण्यासाठी तयार आहे भावेश डोलेकर. अतिशय हालाकीची परिस्थिती. हो भावेशने सुद्धा तेच काम केले. बॅट हवेत फिरली आणि बॉल मात्र खालून लेग ब्रेक झालाय आणि बॉलने त्रिफळाचित केले. 10 धावा. बक्षीस असं लागलं होतं की चिनू यांनी जर ईशानची विकेट मिळवली तर नेक्स्ट इनिंगला 500 रुपयांचं प्राइज आहे MD स्टार कडून आणि ईशानने 3 चौकार लावले तर चिनूला तर 500 रुपयाचं प्राइज आहे MD स्टार कडून. पण त्यासाठी कमीत कमी 12 धावा झाल्या पाहिजेत ना. 10 वरती 4 विकेट आहेत तिसऱ्या षटकामध्ये. पुढचा बॉल पुन्हा एकदा हॅट्रिक पोझिशनवर होते परंतु थोडीशी हॅट्रिक हुकते. स्लोअर डिलिव्हरी होती फक्त थोडाशी उंची दिली होती या बॉलला. नाहीतर नवीन फलंदाज जातोय कोण सुदर्शन. सुदर्शन काय बॉलिंग आहे. क्वालिटी बॉलिंग आहे. आज क्वालिटी बॉलिंग पाहायला मिळाली. हा संघ काल का नव्हता. काल जे संघ खेळले ते मात्र दणकेबाज होते. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल सकाळी 6:45 ही स्पर्धा आज संपली. कोणताही इथला अजूनही कला क्रीडा मंडळाचा कार्यकर्ता झोपला नसेल. अगदी सर्व जणच आज संपूर्णपणे 2 दिवस आपल्या अहोरात्र मेहनत म्हणजे काय ते दाखवत आहेत. म्हणूनच या कला क्रीडा मंडळासाठी अतिशय हार्दिक आभार आहेत. 12 धावा 12 वाजवलेत तुम्ही मित्रांनो समोरच्या संघाचे. 4 गड्यांच्या मोबदल्यात 12 धावा. गोलंदाज नाव ऋषांक आडुरेकर. राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. नवीन फलंदाज प्रथमेश मोरे. अजूनही सलामीला आलेला फलंदाज हे ऋषांक. बहती गंगा में कैसे हाथ धोने का ऋषांक को पता है. हाँ ये फुटबॉल स्टाईल खेळण्याचा फिल्डिंग करण्याचा प्रयत्न अंडरआर्म क्रिकेटमध्ये नाहीये. ओरम क्रिकेटमध्ये पॉसिबल होतंय. अंडरआर्म क्रिकेट मधली टेक्निकच वेगळी आहे क्षेत्ररक्षण करण्याची. या 4 धावा दिल्यात. अजून 8 धावा पूर्ण केल्यात या 2 चेंडूवरती. थोडासा लेझी परफॉर्मन्स रिलॅक्स पोझिशन मध्ये आहेत कारण धावा बनल्यात 20. 4 गड्यांच्या मोबदल्यात 20 धावा 20 फॉलोअर्स ऑफ 4 विकेट्स. पुढचा बॉल पुन्हा एकदा अँगल क्रिएट करण्याचा प्रयत्न परत एकदा दिसतोय फुलर लेनचा आणि 1 धाव मात्र मिळते. धाव संख्या 21 फॉलोअर्स ऑफ 4 विकेट्स. चौथ्या षटकातील शेवटचे 2 बॉल शिल्लक. तिशी पूर्ण करेल का. वाईड अँगल ऑफ आउटसाइड ऑफ स्टंप बरकटलाय. धाव संख्या 1 ने वाढते 23. पुढचा 22 आणि पुढचा बॉल चौकारासाठी धावा 4 ने वाढतील 26. शेवटचा बॉल असेल ऋषांक यांच्याकडून. परंतु पहिल्या 3 गोलंदाजच सगळे काम करत असतील तर ऋषांकसाठी काही राहत नाहीये. उद्या मात्र क्वालिफायर मध्ये काय होणार ऋषांकचं. खरी परीक्षा उद्या आहे विष्णू स्मृतीची. नेव्हर द लेस मोरेश्वर स्मृती 30 धावा बनवण्यात यशस्वी झालाय कारण प्रथमेश मोरेने साकारले खेळ शेवटच्या षटकामध्ये. शेवटचे 2 मॅचेस बाकी आहेत फक्त 2. त्यामध्ये सुद्धा कदाचित एक मॅच होईल जी टर्निंग पॉइंट ठरवेल का येणाऱ्या काळामध्ये ते कळेल. आणि यासाठी पुढचं समालोचन 31 धावा या कुठल्या पद्धतीने चेस आउट केल्या जातील. चिनू काढणार का विकेट ईशानची. पहिली ओव्हर दिली जाईल का चिनूला.
MD स्टार कडून आलंय 500 रुपयांचं प्राइज दोघांसाठी. ईशान मारणार का 3 चौकार? षटकामध्ये 3 चौकार ईशानने मारले तर 500 रुपये, चिनूने विकेट काढली तर 500 रुपये. एवढीच एक एक्साइटमेंट आहे कारण धावा पाहिजेत 31. 24 बॉल 31 धावांची आवश्यकता. येस, आपण आवाज ऐकूया भक्तराज मळेकर, एक गोल्डन व्हाईस मॅन फ्रॉम गावड्यांबेरी. पहिला चेंडू मात्र सुरू फेकला. पहिला चेंडू मात्र निर्धाच्या स्वरूपात आलाय. पहिल्या चेंडूवरती मात्र खाता उघडता आलं नाही, परंतु ईशानची गोल या ठिकाणी मध्ये फलंदाजी तरबेज पाहायला मिळेल का? परंतु या ठिकाणी मात्र फुलटॉस चेंडू होता, परंतु फुलटॉस चेंडूवरती फायदा उचलता आला नाही. पुन्हा एकदा चेंडू जातो निर्धाव चेंडूची सांगता 31 धावांचं या ठिकाणी मात्र लक्ष असेल, परंतु 31 धावा कशा प्रकारे बनले जातील हे मात्र पाहायचं आहे. कारण तगडे फलंदाज गोलंदाज मात्र आमने सामने पाहायला मिळतोय. चेंडू मात्र नक्कीच चांगलीशी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतो. हा मात्र चांगला चेंडू, चांगला फ्लिक सुद्धा केलंय आणि थोडीशी उंची कमी पडली अतुल यांची, परंतु या चेंडूवरती मात्र मिळते 4 धावा. या 4 धाव्याने मात्र पुन्हा एकदा धावसंख्येचं मात्र बदल झाले. संघाचं श्री गणेश झालं, स्वतःचं श्री गणेश झालं 4 धाव्याने. हा मात्र चांगला चेंडू, या चेंडूवरती पाहूया किती धाव मिळतील. नक्कीच पुन्हा एकदा चेंडू सीमापार 4 धावेसाठी. आता मात्र 500 रुपयाचं पारितोषिक लागलेलं आहे MD स्टार संघाकडून आपल्याला पाहायला मिळतं. MD स्टार ग्रुप कडून आपल्याला 500 रुपयाचं प्राइज आहे. जर ईशान्याने 3 चौकार मारले चिनियाला तर 500 रुपयाचं प्राइज आहे. या ठिकाणी मात्र नक्कीच प्राइज वसूल. ईशान अडुरेकर याला 500 रुपयाचं धनराशी प्राप्त झाले आहे MD स्टार ग्रुप कडून. पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल चिनियाचा. ईशान मध्ये मात्र बोलबाला गेला, बॅटची कडा लागली आहे का? दाद मागितली जाते, परंतु ईशान मात्र ज्या क्षेत्रामध्ये तो चेंडू एका धावेसाठी. एका धाव्याने संघ धावसंख्या द्वारपल्ली संघ धावसंख्या झाले. पहिल्या षटकात समाप्त केले 13 धावा, अजूनही 18 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. पाहूया 18 चेंडू आणि 18 धावा कशा प्रकारे पार केले जातील. सगळाच मागून घेत आहे. बॉलिंग बॅटिंग सगळं घेतलं तिने. हे हॅट्रिक केले तर 100 रुपये बक्षीस आहे. जर या षटकामध्ये भवेश डोरलेकर यांनी जर 3 गडी बाद केले तर रोहिदास डोरलेकर यांच्याकडून 500 रुपयाचं प्राइज ऑन झालंय. नक्कीच पाहूया भवेश डोरलेकर. हा मात्र चांगला चेंडू होता. या चेंडूवरती मात्र चेंडू जाते सीमापर 4 धावेसाठी. 4 धावेने मात्र चपकार येतोय अनिरुद्ध आंबेडकरच्या बॅट मधून. अनिरुद्धची बॅट सुद्धा तळपताना पाहायला मिळते. नक्कीच चांगलीशी फलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळते. या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. चेंडू जातो पुन्हा एकदा निर्धाव. पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल. 16 चेंडू आणि 14 धावांची गरज असताना हा मात्र चांगला चेंडू पुन्हा एकदा पंच केला. चेंडू जातो पुन्हा एकदा सीमापार 4 धावेसाठी. आता मात्र समीकरण येऊन टपलं ते म्हणजे 15 चेंडू आणि 10 धावा. यानंतर येणारा सामना H&M विरुद्ध राधेश्याम. हा मात्र चांगला चेंडू होता. आता मात्र निर्धाव पद्धतीचा चेंडू आलाय. या चेंडूवरती मात्र कोणती धाव मिळत नाही. पुढचा चेंडू भविष्याचा. हा मात्र चांगला चेंडू आहे पुन्हा एकदा, परंतु चेंडू देतो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. आता मात्र समीकरण पोहोचलंय ते म्हणजे 13 चेंडू आणि 9 धावांची गरज असेल. कशा प्रकारे पार केला जाईल हा सामना आणि हा सामना मात्र कोणाच्या बाजूने झुकला जाईल. आतापर्यंत जर पाहायला गेलं तर
विष्णू स्मृतीच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतोय. दोन्ही संघाचे कर्णधारांना लगेच यायचंय H&M पूर्णगड आणि तसेच राधेश्याम पूर्णगड. तर दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी लगेच जायचंय. यामध्ये होणारी लढत असेल ती म्हणजे H&M संघाकडून प्रज्योत आडवीरकर आणि राधेश्याम संघाकडून पाहायला मिळतील ते म्हणजे निखिल सारंग. या दोन बलाढ्य अष्टपैलू खेळाडूंच्या माध्यमातून होणारी लढत असेल. धीरज आलाय गोलंदाजी मार्गवरती. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल धीरजच्या माध्यमातून. 12 चेंडू 5 धावांची गरज आहे. ईशान आडिवरेकर पहिला चेंडू मात्र लेग ब्रेकचा वापर केला होता. चेंडू जातोय अवांतरच्या स्वरूपात. 1 धाव मात्र वाढली जाते. धावसंख्या उरली आहे ती म्हणजे 4 धावा अजून पाहिजे जिंकण्यासाठी, परंतु चेंडू जातोय जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. आता मात्र 11 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. पाहूया कशा प्रकारे 3 धावा पूर्ण केली जाते. ईशानच्या बॅटमधून विनिंग शॉट येईल का? नक्कीच या ठिकाणी मात्र चेंडू जातो जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. अजूनही 10 चेंडू आणि 2 धावेची गरज आहे. 2 धावा मात्र संघाला विजयी करणार का? 2 अंक देऊन जाणार का? पाहूया. धीरज गोलंदाजी मार्गवरती. हा मात्र अवांतर चेंडू आणि जातोय चेंडू जाहीर क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. एकूण 2 धाव मिळतात. हा सामना मात्र विष्णू स्मृती संघाने विजयी केलाय. बॅटिंग घेतल्या नाणेफेक झाले H&M पूर्णगड विरुद्ध राधेश्याम. तरी दोन्ही संघामध्ये नाणेफेकी झाले आणि राधेश्याम संघाने नाणेफेकी जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि क्षेत्ररक्षणासाठी प्राचारण केले ते म्हणजे H&M संघाला. आता या झालेल्या सामन्याचा प्लेअर ऑफ द मॅच, मॅन ऑफ द मॅच पाहायला मिळतो तो म्हणजे वन अँड ओनली ईशान आडिवरेकर, मिस्टर तुळसुंदी. ईशान आडिवरेकर मॅन ऑफ द मॅच, प्लेअर ऑफ द मॅच.